नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडे तुमचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आता पूनमने मुंबई जाऊची आता दुपारच्या ठाणेश्वर गाडी, आणि मी हे आंबे विनोद पार्टीसाठी त्यांच्याकडे देत आहे. हे बघा रायवळ ते. तर बघूया नंदनची काय गडबड आती सकाळपासूनच होती. मामा मामा चल चल म्हणून सांगत होतो, माका सांगत होतो चल, पण माझी पाऊस वगैरे इलो तर तरव वगैरे पेरूच, त्यामुळे मी काय जात नाही. तर ही बघा गरुडा कशी बोंबाटतात. भोज्या बिजा बांधून झालेलो दुपारीच. नंदन, हे नंदन, अरे तयारी झाली? हे तर इनू मामा आंबे दी मग खुश दिसतस. अरे खुश दिसतस म्हटलं, मिठी कशा मारतो रे. अरे खुश दिसत. काय काय करतलो मुंबई? हा खय जाऊची काय आज? ही बघायची गडबड चालली आता इकडे. काय गो साफसफाई करतास की काय बोजा भरतास? ट्रेन हायवे केनी जातास? ट्रेन हायवे खायच्या गाडीने जातास? ठाणेश्वर नाही, ठाणेश्वर डबल डेकर. डबल डेकर मुझ्यावर नाही आता. डबल डेकर डान्स दाखव तुझं, डान्स एकदा एकदा. पुन्हा पुन्हा पुष्पा दाखव नाचा. पुष्पा मावशी घेऊन जावा. मुंबई माहिती नव्हतं. मग तू मुंबई गेल्यावर काय काय करणार आहे? इकडे मुंबई गेल्यावर खय खय फिराक जाणार? बस आधी मॉल आणि गार्डन आणि तर दुसरं मॉल, दोन मॉलात की कॅपिटल मॉलमध्ये जाऊचा. कसे भारी मजा करू जाणार आहे. मग तू काय मी नसलं की कसली व्हिडिओ? अरे कोण खाऊ विचारणार? पुष्पा देणार नाही खाऊ, तुम्ही नाही तर पुष्पा पिटाळून लावू त्याला. पिटाळून लावित सरळ जर असो. हा सरळ म्हणजे कुठं? हा म्हणजे कुठं पुष्पा पिटाळ त्याला माका. तू काय का हो डबा घे, तू मोठस ना. हा. कुठू सरळ धर सरळ धर. आणि डबा घे. मग काय डबो गे? तो डबा घे. त्या डबा द्यायचा असतो तर काय कर, खाऊ देणार कोण? दरवाजा खोली माका तर जेवण करूच लागतं तुमचा. धावत धावत जा आणि डबा उघड. मग विनू मामाक सांगतलं का? पाहिजे खाया. विनू मामाक सांग, मामान काय तरी पाठवून देऊ सांगल्या ना. काय सांगतलं पाठवून देव? हा काय? हा ते का सांग. ए इकडे बघ, पाऊस जवळ इलो तेव्हा मामान सांगलं ना कुर्ले पकडूक बॅटरी हवी आहे. काय सांगतलं? कुर्ले पकडू. मामान पावसाळा सुरू झाला ना, बाबू मामान सांगतात की एक बॅटरी हवी कुर्ले पकडू. हा बरोबर. आणि तू काय घेऊन येतलं माका? ड्रेस. ड्रेस कसलो रे? जॅकेट बिकेट वालो आणतलस की? होय. कोणाक सांगतलं आणू? का पैसे दिले ना. तू नंबर किती? माझा नंबर कशा को बा? फोन लावचो हा. का म्हणजे का पॅन्टीचं तो मी सांगा ना तुका नंबर किती आहे तो माझा. सांग तू आता सांग. कोणा कोणा काय सांगितलं बरोबर बांधलं नाही व्यवस्थित बोजे. नाही तर जायत बोजे अकडचो तकडे जायत बरं. आंबे रायत्याक दिलेले आहेत म्हणून सांगते का? तिकडतले सगळं आगुळ जाणार याच्यात. हा मग ही पायाखाली घे, नाही तर डिक्की बिकीट टाकल्यानंतर सुरू नको ठेवू. पायाखाली घे. कपड्यांची ते तकडे टाकलंच तरी चालत पाठी.
थंयसून जवळ हा विनू येतो 5 मिनिटात. मोफत भरलं आंब्याची साठा बिटा भरलं काय ती. हे रतांबे कोणाक नेतं काय भरल्यान बघलाच पाहिजे. येताना तेवढी बॅग घेऊन ये माका माझ्यासाठी काय ती. चला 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 व्हायच्याशीच ते का कपडे बिपडे काय ना घालूचे मग कडलं असोच नाही तर न्यावं आहे का तसं. हळवाची पानं घेऊन द्यावं विनू दिलेली ती. तू दिलं माका सांगलेले दे. मी भरलंय आणून. अरे पण माका सांगलेले तुम्ही नव्हता कपडे घालतो ते का ते तोंडूचा चांगला घसघसायला. हा अकडे तकडे बघित राहूशी गाडी ये. हा आणि थंयच राहूशी नेती ह्यो म्हणती बरोबर पोरगो. तू घरी बोलू घेऊन. मी बसते तर तुका बरोबर नेते ना. हा मी माझी तिकीट काढलं की काढलं. हा तिकीट बिना सुद्धा येऊ शकते. हो काय सांगता बाय काय रडतस की होय रे बाय रडता. कोण नाही रडायचा पैसे तोंडाला. होय बियाला बाय का पैसे आणतेल काय आणतेल बाय बहीण ना तुझी. मग एवढ्यात लग्न नाही त्याचा मंगळसूत्र आणतेलच तो. ते काही चले बाईक काय आणतेल तर मंगळसूत्र आणणार. मी लग्नाची तिच्या बायच्या आधीच सोय करून ठेवता. काय सांगणार तू का रे बाबा. चाय तरी द्यावा पैसे पिऊ ये. ह्या का मटाना की याच्यात गो मटाना माहिती आहे माका मांदेली नाही कुर्ल्याचं आता माहिती आहे. नाही कुर्ले ते मेले ना कुर्ले बघ काल करून ठेवायचा. त्या खराब झाला असता कुर्ले तर या दिवसात राहत नाही. जरा शिद्दी एकदम न चाय पावडर घेतली. ओ काय हो चाय घ्यावा. अरे दररोज एका पुष्पा पावडर लावता यो बघ आज आपणच लावता यो बघ. चॉकलेट दे जाशी बिशी. कोण चॉकलेट दे. कोण हे ऐकलं ना तुका चॉकलेट बिकलेट देशी आणि तुझा अशी बिशी. वल्यार पावडर आहे आजा नाही हे काय वल्यार उठली ती अरे. यो गॉगल घेऊन जाऊ शिकतो. पावडर बघ कशी लावलं बरोबर नाही लावू. पुसूया बघ आरशात चेहरो बघ कडे पावडर लावली. पर्स ही कुणकेश्वरच्या जत्रेतलीशी वाटता होय ना. पण ये तो काढून ठेवा नाही तर हे बारके बरे आहेत. बारके कोणाक ते देव बरे आहेत पण लाल बॅगेट टाक पेन्सिल टाक. एवढे फणस न्यायचे. सांगा सांगा रिक्षाला हो सांगा कोणाक सांगतो कोणाक सांगतो. सांगतोय आता 3 वाजले. 3 वाजता मग रिक्षावाले जाते नाही तर रिक्षावाले गावणार नाही त्या टायमात बिझी असतात ते. बंद म्हणतात फणस आधी घेतात आधी गाडी आहे. आम्ही स्वतः जाता ना तरी पण घेतलं तरी पण नाही घेत. घेतात सगळं ह्याची घर लावून तेव्हा निघलं होय ना. इनाकाचे निघालं पण अरे पण तू थंय अभ्यास नेऊन करणार असतो तर आधी माका सांग काय करतल. थंय तुझं मॉल मध्येच वेळ जातो वाटतं दिवस. रात्री तू अभ्यास करणार. रात्रीचा हवे तेवढं सोडून नाही कसे रात्रीचा काय झोपाचा आखी हिनू मामा मग तो अभ्यास करणार थोडं तो कांडाप काढणार. बटाट सांगलो
सांगान झाली तू येतो ना पिशवी घेऊन. मी खाली नाही येत मी हय येत ऐतेरच हे काय करतं काय त्याचा चल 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 गाडी येईल ती रिक्षा येईल चल राहू मग आम्ही चाललो पिशी घे बजा काढ चल चल लवकर बूट घाला चलो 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 पुष्पा बाय बाय कर ऐसूनच चला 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 हे अकड नाही या बाई गेला चला तर पोहोच्या बॅग येऊन पोचूया येतच तर पुष्पाच महिन्याने विचारित पण नाही येतास काही चल तू काय विचारूया फळात देण काढा कैसून कैसून जात चला जेवढे मी घेतो. त्याला राबताच काय पुष्पा चालला की पुणग्या चालला तात कळत नाही भाऊ आकडं जाऊन दे म्हणशी नको मी ना माझ्या आता बॅग हा काही ना चलत जातास मुंबई की वाळात ना चला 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 लवकर गाडी चुक हो राप्यानु चला किती किती वेळ बोजा काय तू घेऊन ये मा मॉप सो घेऊन येतो त्या ए पोरा च माहिती आहे चल ए पोरा नंदन नाही जायता रवा दे मग दर नको त्यांका गाडी धुवची लागत सगळी मग होय ना पुष्पा गाडी त्यांका धुव विकती ते सो पुष्पा नंदन बाय बाय चल तरी असो चैन व्हायची चे चैन बघ लावलंच का हे चैन उघडी या बघ हो नाही काही सांगता येऊ अरे तकडे खा असं काय तो बस कोण बाय गो बाय जातो काय ए नंदन बाय बाय काय तर मॉप घेऊन आणि बाईक मावशीक निरोप दे हा अच्छा पच्चा म्हटलंय म्हणून सांग हे सांगा पादी नसत ना हा अरे भारी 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 बाय पुण्या बाय बाय ए नंदन तर चला तर मित्रांनो गो हकडना चल मित्रांनो आहेत माया पूनमनी मुंबई गेली नंदननी पूनम गाडी जाते ठाणेश्वर गाडीने तर आता थांबाया चला तर बाय बाय